उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. भारत सरकारतर्फे होणारी जनगणना 2027 ही देशाच्या विकासासाठी अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे. या जनगणनेमध्ये प्रथमच नागरिकांचा स्वगणना म्हणजेच स्वतःची माहिती स्वतः ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर स्वगणना दिनांक 1 मे 2026 ते 15 मे 2026 या कालावधीत करावायची असून या सुविधेचा लाभ घेण्यास बाबत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करत आहे. आपला सिंधुदुर्ग जिल्हा प्रगतशील व जागरूक जिल्हा आहे, त्यामुळे आपला 100% सहभाग नोंदविला जावा अशी मी अपेक्षा व्यक्त करत आहे. धन्यवाद.